रणांगण युवा प्रतिष्ठान आणि टीम 57 यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले चौकामध्ये पारंपरिक वाद्यामध्ये मिरवणूक काढण्यात आली. आपण सणउत्सव साजरे करत असतानाच दिवसेंदिवस पारंपरिक संस्कृति विसरत चालू आहेत. आजच्या युवा पिढीला आपल्या संस्कृतीचे दर्शन आणि सणउत्सवांची पारंपरिक पद्धत अवगत व्हावी यासाठी महात्मा फुले चौक येथे टीम 57 फॅमिली पानपकवानचे संचालक स्वप्नील पर्वते रणांगण युवा प्रतिष्ठानच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त तालियोगी ढोल पथकाच्या वतीने महात्मा फुले चौक या ठिकाणी पारंपरिक वादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या वाद्याने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी भाविक भक्त वादनामध्ये मंत्रमुग्ध झाले होते. श्रींच आरती प्रतिष्ठानचे मार्गदर्शक टीम 57 चे स्वप्नील पर्वते यांच्या हस्ते करण्यात आली, तर समवेत अध्यक्ष पुरोहित रासकर, उपाध्यक्ष मयूर गरुड, सचिव प्रशांत रासकर, सोमा गाडळकर, मळू गाडळकर, अनिकेत घुले, विनायक हिरंस, ओम शिंदे, यश गाडळकर, अभिषेक देशमुख, गणेश ढाकणे, ओमकार ससाने, स्वर्गीय बाबासाहेब गाडळकर, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज महात्मा फुले चौक येथे रणांगण युवा प्रतिष्ठान व बाबासाहेब गाडळकर मित्र परिवार या सर्व रूपने महा सत्यनारायण महापूजेनिमित्त आज श्री ताल योगी ढोल पथक वाद्य हे आज महात्मा फुले चौकात आयोजित केले होते. व या आरतीला श्री अरुणकाका जगताप व नगरचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप हे आज उपस्थित राहून यांनी कार्यक्रमाची सर्व मित्र परिवारांची व सारस नगरवासियांनी शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे आभार. प्रतिनिधि निलेश आगरकर, न्यूज 24, अहमदनगर.